गप गप. भूतभीत काहीही नसतं आणि आजपासून या माळ्यावर येणेच बंद. टाळच लावूया या माळ्यावर आपण. आणि इथे ना, या कोपऱ्यात CCTV कॅमेरे बसवून घेऊ. म्हणजे बघतोच मी कुठून म्हातारी आजी येते आणि तुला घाबरवते. आदेशच्या रक्षणाची जबाबदारी अंगावर घेत मी माझ्या मनाचे तर समाधान केले, पण मला खरोखर आदेशच्या मनात खोलवर जाऊन त्याच्या बालमनाचा ठाव घ्यावाच लागणार होता. इवल्याशा जीवात खोलवर रुतलेल्या त्या गूढ भीतीचे कारण मला समजून घ्यावे लागणार होते व योग्य वेळीच ती भीती मुळापासून उपटायचे दिव्य मला पेलायचे होते. आम्ही त्या कोंदट पोटमळ्यावरून निघालोच होतो की अचानक त्याच क्षणी खाली वाड्यातून जोरजोरात किंचाळण्याचे, विव्हळून रडण्याचे आवाज ऐकू येऊ लागले. मी आणि आदेश लगबगीने शिडी आणि जिने उतरत वाड्याच्या तळ्याला येऊन पोहोचलो. समोर वहिनी धाय मोकलून रडत होती. काय झाले वहिनी? मी घाबरतच विचारले. वहिनीच्या चेहऱ्यावर एक भयकंपित दडपण होते. तिने थरथरत टेकडीकडे बोट दाखवले व ती जोरात हंबरडा फोडू लागली. वाड्यासमोरच्या टेकडीवर एका झाडाच्या खोड्याला एक स्त्री रक्तबंबाळ होऊन लटकली होती. हे देवा, ती तर माझी पत्नी सारिकाच होती. तिची ही अशी भयानक अवस्था पाहून माझ्या आतड्या पिळवटून वांत्या होऊ लागल्या. भाऊ, जाऊबाई रोजच्या सारख्याच मघापर्यंत व्यवस्थित जेवण बनवत होत्या, पण मध्येच अचानक झपाटल्यासारख्या एका झटक्यासरशी उठून उभ्या राहिल्या. काहीतरी कान देऊन बाहेरचा आवाज ऐकू लागल्या. मी म्हटलं, काय झाले जाऊबाई? एवढं कान देण्या एवढं काय ऐकलं? मला तर काही नाही जाणवलं, पण त्यावर त्या अधिकच चवताळून म्हणाल्या, मला ती म्हातारी बोलवते त्या टेकडीवर, ती बघ. मलाच जायला हवं. त्यावर त्यांना मी समजावलंही की बाहेर असं कुणीही नाही आहे, पण त्या फार वैतागल्या. म्हणाल्या, ती बघ टेकडीवर म्हातारी, तुला दिसत कशी नाही ग? काय मुद्दाम नाटक करतेस की काय? असं म्हणून मलाच ओरडल्या जाऊबाई आणि अंगात अवसान आल्यासारख्या सरळ त्या टेकडीच्या दिशेने पळाल्या. एवढी ताकद आली होती त्यांच्या अंगात जी मी जाऊबाईंत कधीच बघितली नव्हती. बैलाच्या ताकदीने त्या सरसर त्या टेकडीवर जाऊन चढल्या आणि बघता बघता तेवढ्याच वेगात त्यांनी स्वतःला उतारावर झोकून दिले. ज्या धावत आल्या जाऊबाई सरळ त्या झाडावर जाऊन आपटल्या आणि नेमकी त्याच झाडाची भाल्यासारखी टोकदार फांदी समोर उगारलेली होती. ती सरळ त्यांच्या चेहऱ्याच्या आरपार झाली. वहिनी फारच भयानक बोलत होत्या. त्यांचा एक एक शब्द ऐकून माझे हातपाय लटपटायला सुरुवात झाली होती. पण आम्ही सर्वांनी टेकडीकडे व्याकुळतेने धाव घेतली. आम्हा सर्वांना छोटी आशा होती की सारिकाचे प्राण येतील वाचवता, पण ती फोल ठरली. सारिकाची नस धडधडत नव्हती. माझ्या पत्नीने तिथेच प्राण सोडला. या अचानक घडलेल्या घटनेमुळे आमच्या परिवारावर दुःखाचे आभाळच कोसळले. आदेशवर राधिकाचे मायेचे हस्ते खेळते छत्र अचानकच हिरावले गेले. कोकरांनी ज्या कुशीत विसावा घ्यावा तीच त्यांची माय त्यांना सोडून गेली. न जाणे तिच्या मनात त्या क्षणी असे काय घडले, टेकडीवर काय दिसत होते, ज्याच्या मागे पळताना तिला तिचा जीवच गमवावा लागला. तोवर कार्यालयातून शिपाई व इतर गडी धावत वाड्यावर पोहोचले. सर्वांच्या चेहऱ्यावर दहशतीचे सावट होते, पण तेवढीच यापुढची चिंताही त्यांना लागली होती. साहेब, रात्री गुपचूप स्मशानात घेऊन जा. गावच्यांका प्रेताक बोलावू नका. उलटा त्यांका जर कळला असा काय घडला हा, तर त्यांचा स्मशान वापरूक नाही देतले ते. मी त्यांच्या बोलण्याने अवाक झालो. हे कसलं सांत्वन, एवढे निष्ठुर शब्द. माझी पत्नी वारली आहे आणि या नाजूक वेळेस उलट आम्हालाच हेळसांडीची दटावणी करत आहेत. मला त्यांचे शब्द सुयांसारखे बोचत होते, पण स्वतःला सावरत भानावर येत मीही सत्य परिस्थितीशी जुळवून घ्यायचा प्रयत्न करू लागलो. आपण गावाबाहेरचे लोक आहोत म्हणून कदाचित असं म्हणतही असतील. गावात राहायचे तर तिथल्या रहिवाशांच्या नियमांना भिवूनच राहावे लागते. आम्ही या शोकाकुल वातावरणातही धीराने वागत शिपायाच्या व इतर गड्यांच्या मदतीने गावातील स्मशान गाठले. पण आम्हाला तसूभरही कल्पना नव्हती की माझ्या पत्नीचा अंत्यविधी रातोरात गावापासून लपून करण्यामागचे खरे कारण हे त्या भयानक वाड्यातच दडलेले होते. मला तर पुढच्या कित्येक रात्री जागवून काढाव्या लागत होत्या. घरात सतत असलेली साथ हरवली होती, तर घरात मुलांच्या केविलवाण्या नजरेला नजर देणे अतिशय अवघड बनले होते. सतत त्या घटनेचा विचारही आणि प्रत्येक वेळी आदेशने चित्रांत रंगवलेले रक्ताळलेले झाडच माझ्या नजरेसमोर येत होते. जणू काही ज्या क्षणी आदेशने ते चित्र काढले, अगदी त्या क्षणी उभे उभे एखाद्याची आज्ञा पाळल्याप्रमाणे त्याची आई झाडाला जाऊन धडकली होती. अगदी त्याच वेळी तेच चित्र, तेच मरण. जर त्या प्रसंगातून आदेशने रेखाटलेले चित्र वगळता आले असते तर, किंबहुना त्याने असे विचित्र चित्र काढलेच नसते तर,
वहिनीने सांगितले तशी ती झटक्याने उठून गेलीच नसती तर? मी एकच प्रश्न क्षणोक्षणी मनात गच्च आवळून धरून ठेवत होतो. का बाळा, असे चित्र काढलेसच का? का ते झाड रंगवलेस? जर असे केली नसतेस तर कदाचित किंवा नक्कीच आज तुझी आई या जगात आपल्या सोबत असती. मी मनात प्रत्येक क्षण नकळत माझ्या मुलालाच दोषी ठरवून आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करत होतो. माझी चिडचिड वाढली होती आणि अगदी मनात नसतानाही अजाणतेपणे स्वतःच्याच मुलाला घृणेने दूर लोटत होतो. पण माझा हा द्वेषही फार काळ टिकला नाही. एका भीषण सकाळी पुन्हा एकदा आसमंत किंकाळ्यांनी हादरला गेला. पुन्हा एकदा आमचे कुटुंब फार छिन्नविच्छिन्न झाले. माझी वहिनी पुन्हा एकदा त्याच भयानक दिवसासारखी टाहो फोडत वाड्याच्या मागच्या परिसरात उभी होती. विहिरीजवळ एकच आक्रोश चालला होता. माझी मोठी मुलगी तर घरी येऊन खालीच कोसळली होती. मी विहिरीकडे धावलो. विहिरीत आदेश निश्चित पडला होता. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. हाय रे देवा, माझे श्राप माझ्याच मुलाला लागले होते की काय? असे कसे घडले हे? हा तर रात्री माझ्यासोबतच अगदी मिठी मारून झोपला होता. याला थोपटवून याचा चेहरा पाहून मीही झोपी गेलो होतो. तर मग रात्री असे काय घडले? हा रात्री स्वतःहूनच धावत आला की काय इथे? असं असेल तर माझ्या मनात माझ्याच पोराविषयी खदखदणारा राग जाणवला होता का त्याला? एवढासा पुरतो, पण त्यालाही सतत ती जाणीव सुईसारखी पोचत होती का की त्याने चित्र काढताच त्याची आई गेली ही अपराधीपणाची भावना त्याच्या मनात आली असावी? पण तो तर किती लहान होता. त्याला जन्ममरण, अपराध, स्वक्लेश हे नीटसे कळतही नाही. मग माझ्या तावडीतून निसटून रात्री आलाच कसा तू इथे? माझे मन सुन्न पडून एवढा काळोख दाटला होता. विचारांच्या कल्लोळाने मेंदूला संभ्रम निर्माण झाला होता. मला रात्रीचे काहीच आठवत नव्हते. त्या पूर्ण रात्रीची स्मृती मुळापासून पुसून गेल्यासारखे माझे झाले होते. मन रिकामी झाले होते. त्या धक्क्याने भ्रमिष्ट झालेले मन दुःखात सुख शोधत होते. आदेश आता आपल्यात नाही हेच मुळी मन मानायला तयार होत नव्हते. क्षणाक्षणाला मनात जी प्रचंड हळहळ जाणवत होती ती हळहळच एक सोनेरी आशा वाटत होती की जाणारा दुःख लावून गेला तो त्याला परत आणण्यासाठी. आदेशच्या माथी एवढं अकल्पित अचानक निर्गमन नक्कीच लिहिलं नव्हतं. त्याला अजून खूप जगायचं होतं. आदेश नक्कीच परत येणार. मी पुरता वेडापिसा झालो. नव्या संसाराची स्वप्ने उधळून गेली होती. माझ्या साऱ्या दुनियेची राखरांगोळी झाली होती. इकडे वन कार्यालयही पुन्हा एकदा बंद ठेवावे लागणार होते. माझी बिघडलेली मानसिक अवस्था माझ्या सहकर्मचाऱ्यांना समजत होती. माझ्या सहनशीलतेचा बांध फुटला होता. मी वाड्याच्या अंगणातच वेड्यासारखा बसून रात्र घालवू लागलो, थरथरणारे हात पोटाशी गच्च आवळून. पण माझ्या नशिबाचे भोग हे असे संपणारे नव्हते. अवघ्या 3च दिवसांत अजून एक भयान सकाळ उजाडली. माझे डोळे उघडले तेच वहिनीच्या आसमंत चिरणाऱ्या किंकाळ्यांनी. मन विषिन्न करणाऱ्या आरोळ्या ठोकत वहिनी कल्लोळ करीत होती. वाड्याच्या पहिल्या माळ्यावरून वहिनी मदतीसाठी धावा करीत होती. अरे धावा, कुणीतरी धावा, अरे धावा रे कुणीतरी. अप्पा बघा काय करत आहेत. अप्पा सोडा तो सुरा. ए बघा रे, स्वतःचाच हात सुऱ्याने चिरत आहेत. अप्पा काय केलं ते? धावा धावा कुणीतरी, वाचवा अप्पांना. अप्पा. तो आर्तपणा हृदयावर घाव घालीत होता. रात्रभर वाड्याबाहेरच्या अंधाऱ्या अंगणात भीतीने चिंब शहरणाऱ्या शरीरात मी उसने अवसान आणले. आज काय घडलंय? माझ्या कुटुंबावर आजही घाला घातला गेलाय. हृदयाच्या ठोक्याने मेंदूच्या नसा फुटून शरीर हताश करणारे विष पाझरत होते. पण मी तसाच धावलो. मनात वहिनीविषयी एक विखारी कडवटपणा रुजत होता. आधीच वहिनी ही अशी, माझ्या दादाच्या अकाली जाण्याने उद्ध्वस्त, वैधव्य उरी बाळगणारी, आणि इथे येताच मात्र गावासोबत काडी मात्राचाही संपर्क नसलेल्या या एकांतात भकास वाड्यामध्ये ज्या ज्यावेळी एखादी दुर्घटना घडली, माझ्या कुटुंबावर वीज कोसळलेल्या त्या प्रत्येक भयान सकाळी हीच वहिनी गळा फाडून रडत असे. नकळत माझे मन तिला श्रापित किंबहुना या गुन्ह्यांचा अपराधी ठरवत होते. पण वर वाड्यावर मात्र वस्तुस्थिती दारुण होती. वहिनी कळवळून अप्पांची मनधरणी करीत होती. अप्पांनी स्वतःच्याच हातावर सुरा चालवून घेतला होता. त्यांचे डोळे क्रोधाने विस्फारले होते. हाताच्या जखमेतून दाट रक्त भळाभळा वाहत होतं. मी एका झटक्यातच अप्पांच्या हातातला सुरा हिसकावून घेतला. माझ्या जन्मापासून माझ्या पाठीवर पडणारा धीराचा हात आज जीवनाची साथ सोडू पाहत होता. माझे अर्धे शब्द गळ्यातच अडकले. अप्पा काय करताय हो? अप्पा मात्र अजूनही तसेच भांबावलेले होते. अरे दिन्या, ती म्हातारी बघ रे, ती काय म्हणते. आम्हीच सर्वांनी मिळून तिला ठार मारले असे ती म्हणते. साऱ्या गावकऱ्यांनी मिळून तिचा जसा छळ मांडला होता, आता आम्ही सुद्धा तसेच तडफडून मरणार आहोत असे ती म्हणते. मला सांगते ती, चालवून घेतो सुरा स्वतःवर. असं म्हणत पुन्हा एकदा माझ्या हातातला तो सुरा हिसकावून घेण्यासाठी
अप्पा अक्षरशः गुरगुरत होते. मी रडवेला होतच किंचाळलो, "नाही अप्पा, कुठलीही म्हातारी नाही इथे." "कोणती म्हातारी अप्पा?" "आदेशला दिसायची. वर माळ्यावर खाऊ घेऊन जायची. सारिका सुद्धा म्हातारीच्याच मागे धावली आणि झाडाला आपटून मेली. आणि आता अप्पा, तुम्ही पण? नीट बघा समोर अप्पा. आहे का कोणी कुठली म्हातारी तिकडे? मला काही कळत नाही. कुठून येते ती आणि आली तरी कुठून निघून जाणार ती? संपूर्ण वाड्याला एकच दरवाजा. साऱ्यांना भास होत आहेत अप्पा. तुम्ही तरी सावरा स्वतःला. तुम्ही देवाधर्माचं एवढं करता. जागे व्हा अप्पा. देवाला आठवा. तुम्हीच असं केलं तर कसं व्हायचं हो? तुम्ही नाही मारलत कुणालाही." मी त्यांना मिठी मारली. अप्पांचा जोर, आवेग एव्हाना कमी झाला होता, पण ते शुद्धीत येण्याचं नावच घेत नव्हते. स्वतःच्याच तंद्रीत ते पुटपुटले, "अरे, पण ती आहे." आम्ही अप्पांच्या हाताला करकचून कापड आवळून बांधले. जखमेत हळद भरूनही रक्त थांबत नव्हते. हळदही लाल ओली होऊन रक्त टपकतच होते. मी अप्पांना हळूहळू विश्वासात घेतले. जिन्यावरून आधाराने खाली उतरवले आणि वाड्याच्या अंगणात मोकळ्या वातावरणात अप्पांना बसून काडबोडणी वारा घालू लागलो. आणि तेवढ्यातच वर पहिल्या मजल्यावर वहिनी मोठ्याने किंचाळली. पण यावेळी वहिनीने जी आरोळी ठोकली ती तिच्या आयुष्यातील शेवटची आरोळी ठरली. वहिनी विराधक आवाजात गुरगुरत होती. वरती खोलीत एकटीच होती, पण पहिल्या माळ्यावर तिचा आकांड तांडव स्पष्ट गुंजत होता. वहिनी स्पष्ट शब्दांत उच्चारली, "घे चिटकिणी, हडळी, मला घेऊन तरी शांत हो. पण यापुढे खबरदार. माझ्या घरच्यांना त्रास दिलास तर नीट बघ माझ्याकडे. मी तुझ्या प्रेतयुनीतच येत आहे. तुझी सारी काळी शक्ती खायला. मीच आहे तुझी मारेकरी. हेच ऐकण्यासाठी भटकतेस ना? याच सूर्याने मारले मी तुला. घे माझा जीव आणि हो काय ती शांत." अरे देवा, म्हणजे वहिनीलाही तीच म्हातारी दिसत आहे वाड्यात. वहिनी ठार वेडी झाली आहे. यापुढे आपल्याला काय बघावे लागणार आहे हे एव्हाना आमच्या भेदरलेल्या मनाला चांगलेच उमजत होते. पण म्हणतात ना, एक भाबडी आशा असते, एक सुदबुद्धी असते, जी वाईट समय वाईट विचार मनात येऊ देत नाही. आणि म्हणूनच मी श्वास रोखून मनातील कल्होळ दडवून काहीतरी शुभ घडावे या आशेने वर पाहत होतो. पण अखेरीस जे घडायचे तेच घडले. आमच्या हृदयाचा ठोका चुकवत वाड्याच्या पहिल्या मजल्यावरच्या खिडकीची काच फोडून एक शरीर बाहेर भिरकावले गेले. ती वहिनीच होती. पहिल्या माळ्याच्या छताला साडीचे एक टोक बांधून वहिनीने गळ्याभोवती फास आवळला होता. त्यामुळे वहिनी जमिनीवर आदळण्याऐवजी हवेतच अधांतरी तिच्या गळ्याला जोराचा हिसका बसला आणि ती पुन्हा वाड्याकडे खेचली गेली. ती थेट तळाशी असलेल्या स्वयंपाकघराच्या खिडकीच्या काचांवर धडकली. खाळकन काचा फोडून वहिनीचे शरीर स्वयंपाकघरात घुसले. अर्धवट अडकवून हेलकावले. वहिनी कतप्राण होऊन वाड्याच्या भिंतीला जाऊन लटकली. आम्ही भीतीने भेदरलेली आरोळी ठोकली. आमचा सर्वांचा जीव वाचवण्यासाठी वहिनीने स्वतःचा बळी जाऊ दिला होता. आमच्या हसत्या खेळत्या परिवारावर एक एक करून भीषण विस्तव फिरवला गेला होता. वहिनीने करुण अंत करून घेतल्याच्या त्या घटनेला काही तास उलटून गेले. माझी मुलगी राधिका मला अगदी बिलकुलच भेदरलेल्या अवस्थेत बसली होती. अप्पा देवाची माळ जपत होते. ती संध्याकाळ आम्ही वनविभागाच्या कार्यालयातच तिथेच बसून काढली. शिपाई देखील हतबल होता. "साहेबांनू, ते गावचे लोक असत ना, आता कसा समजावू तुमका? लय सोळा ओळावाले. बाहेरगावच्या कोणा घरात ठेवणारे नाही हत. तुम्ही शहरी माणसा ना. तुमका मी पण माझ्या घरावांगडा नाही नेऊ शकत. माझ्या कुटुंबाक वाळीक टाकतले गाववाले. हा आणखीन किती वेळ खोटं बोलत राहणार आहे? माझा सारा परिवार आत्महत्या करतोय या वाड्यात." एव्हाना आम्हालाही कळून चुकले होते की काहीतरी भयानक असे संकट ओढावून घेतले आम्ही. आणि त्या वनवासी मुली त्या नाहीत का? दगड मारून पळवून लावत होत्या आम्हाला. तेव्हा याच मूर्ख माणसाने सत्य आमच्यापासून लपवले होते. याने जर त्याच वेळी त्यांना पळवून लावले नसते तर खरे काय ते एव्हाना आम्हाला कळले असते आणि कदाचित आम्ही सगळेच वाचलो असतो. स्वतःची जाड कातडी चोरून बसणाऱ्या एखाद्या उद्मांजरासारखा. अगदी निष्ठूर, घातकी माणूस आहे हा शिपाई. सारी संध्याकाळ, रात्रभर तो आमच्या सोबतीसाठी थांबला होता. पण त्याच्या साऱ्या सेवाभामीला मूठमाती दिल्यासारखे त्याचे असंवेदनशील, बेजबाबदार वर्तन होते. तो आमच्या शेजारीच होता, पण मनात मनामनांचे रहस्य दडवून ठेवून भावनाशून्यतेच्या जगात मैलो दूर उभा होता तो. मी खिशातून 500ची नोट काढली आणि ती त्याला देऊ केली. माझा हा शेवटचा प्रयत्न होता त्याला बोलते करण्याचा. पण शिपायाने नोट घेण्यास नकार दिला. "ठेवा साहेबांनू, रवान दे तुमच्याकडेच. तुमकच आता परतीच्या प्रवासाक लागतले ते." तरी पण त्याच्या या उदारपणातही मला त्याचा पश्चातापच अधिक दिसत होता. "खात असेल ना तुझेच मन तुला? अपराधीपणाने तुडुंब भरलेले तुझं ते मन?
आता प्रायश्चित घेत असेल ना रे या 500 रुपयांना नकार देऊन? माझ्या परिवाराची वाताहत करून गंगेत सोन्याचं मांजरच दान केलंस की. वन विभागाच्या त्या ऑफिसला आज रात्री टाळं न लावता आम्ही तिथे वस्तीलाच राहायचं ठरवलं. टेबल खुर्च्या सारून राधिका व अप्पा आत ऑफिसमध्ये झोपी गेले. बाहेर मी आणि शिपाई मात्र आम्ही दोघे पडवीवरच डोके ठेवून एक मोकळा श्वास घेऊ पाहत होतो. वाड्याच्या दिशेने जाणाऱ्या वाटेकडे अगदी नजर गेली तशी धडकी भरली. बागुल बुवा. आंब्याचो मोहोर केलो करपान, चिंचा पोरा खाऊन आंबटवाण, साळून शिजवल्यान हत्तीचो कान, घास भरवून केल्यान लाल लाल त्वाण. आंब्याचो मोहोर केलो करपान, चिंचा पोरा खाऊन आंबटवाण, साळून शिजव